बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. मे रोजी आम्ही सम्राट संगीत सितारा हा क्लासिकल संगीत कॉम्पिटिशन, क्लासिकल वोकल कॉम्पिटिशन घेतोय 10 मेला. नगरपालिका जो बॅरिस्टर नाथ पै हॉल आहे त्यामध्ये सकाळी 9:30ला घेतोय. त्याच संबंधात आजची ही पत्रकार परिषद आम्ही बोलावली आहे. मी तुम्हा सर्व पत्रकार बंधूंचे स्वागत करतोय आणि यावर सविस्तर आमचे जे सर आहेत आणि मंगेश सर आहेत ते तुम्हाला सांगणार आहेत. सम्राट क्लब इंटरनॅशनल राज्य 1 सम्राट क्लब इंटरनॅशनल ही जी आंतरराष्ट्रीय स्तरावरची संस्था आहे ती 1992 साली फोंड्यात स्थापन झाली आणि आज त्यांचे एकूण 36 क्लब आमच्या संपूर्ण गोव्यात आहेत. यापूर्वी आपले क्लब गोव्याबाहेरही होते आणि येणाऱ्या काळात गोव्याबाहेर क्लब करण्याचा आमचा मनोदय आहे. आजच्या ज्या पत्रकार परिषदेचा उद्देश आहे तो सम्राट संगीत सितारा. सम्राट संगीत सितारा गोव्यातील ही सम्राट क्लब इंटरनॅशनलची ही एकमेव देशातील एकमेव स्पर्धा आहे जी शास्त्रीय संगीताला उत्तेजन देणारी आहे. आणि ही साधारण 19 वर्षापूर्वी आणि यंदा 19 वर्षापूर्वी सम्राट क्लब इंटरनॅशनल राज्य 1ने सुरू केली. आणि या स्पर्धेतून नवे उभरते शास्त्रीय गायक कलाकार निर्माण झाले आणि आज ते प्रस्थापित कलाकार म्हणून संपूर्ण देशात वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी स्थान मिळवलं आहे. आणि याच एकूण प्रवासाचा यंदाची ही द्विदशकपूर्ती सोहळा, द्विदशक म्हणजे 20 वर्षात आपण हे सतत करत आहोत. आणि ह्या सम्राट संगीत सिताराच्या या 20व्या पर्वासाठी आपल्याला गोवा कला आणि संस्कृती संचालनालयाचं सहकार्य आहे. त्याशिवाय मंगेश गावकर अँड असोसिएट्स जे इन्व्हेस्टमेंट अँड इन्शुरन्स या क्षेत्रामध्ये आहेत त्यांचं पण सहकार्य आहे. आराध्य रिअल इस्टेट्स टूर्स यांचं पण आपल्याला या स्पर्धेसाठी सहकार्य, आर्थिक सहकार्य आहे. आणि ही स्पर्धा गेल्या वर्षी आपण सावंतवाडीत प्राथमिक फेरी घेतली होती आणि ही दुसऱ्यांदा आपण घेतो आहे. आणि ही सम्राट संगीत सिताराची जी दुसऱ्या वर्षीची फेरी आहे ती सम्राट क्लब मये, जो आपला एक असा क्लब आहे जो व्हायब्रंट क्लब आहे, ज्याचे क्लबाचे जे अध्यक्ष आहेत अतिशय तळमळीचे आहेत. आणि या गेले कित्येक दिवस ते सावंतवाडीत येतात जातात. आणि कारण काय, कुठल्याही भावसंगीत, सुगम संगीत, भक्ती संगीत या स्पर्धेला स्पर्धक खूप येतात, पण शास्त्रीय संगीताच्या स्पर्धेसाठी मुलं मिळणं खूप कठीण होतं. आणि आपल्याकडे जो ते डिटेल सांगतील तुम्हाला, आपल्याकडे जो हा स्पर्धेचा जो हे आहे नियम आहेत ते मंगेश गावकर हे गेल्या वर्षी सम्राट क्लब माशेलचे अध्यक्ष होते आणि यंदा सम्राट क्लबने त्यांना जो सम्राट संगीत सितारा आहे त्याचे चेअरमॅन म्हणून अपॉइंट केलेलं आहे. आणि या सगळ्या एकूण 5 जे डिटेल्स सांगतील, एकूण 4 प्रिलिमिनरी राऊंड होणार आहे, त्याच्यानंतर सेमीफायनल आणि फायनल असा हा प्रवास साधारण 10 मे ते 21 मेपर्यंत 21 जूनपर्यंत चालणार आहे. आणि हा 21 जूनपर्यंत ज्या चालणार आहे त्याची जी वर्किंग कमिटी आहे त्या आपल्या सपना मातोंडकर आहेत, ज्या खजिनदार आहेत या सम्राट संगीत सिताराच्या आयोजन समितीच्या. या सम्राट संगीत सिताराचं एक वैशिष्ट्य म्हणजे गेल्या वर्षी आपल्याकडे साधारण 50च्या आसपास स्पर्धक सहभागी झाले होते. आणि विशेष करून जे सावंतवाडी झालं तिथं आपल्याला सर्वाधिक म्हणजे साधारण 18-19 स्पर्धक झाले. मी जास्त वेळ घेत नाही. आणि हे जे स्पर्धा आहे तुमचं सहकार्य, कारण तुम्ही मोठ्या संख्येनं इथं आलात, खरोखरच पत्रकार बंधूंचं सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे. आणि गेल्या वर्षी पण ज्या तऱ्हेनं आपण आम्हाला
प्रसिद्धी दिली तशीच प्रसिद्धी यावर्षी द्याल अशी अपेक्षा करतो. आणि डिटेल सम्राट संगीत सिताराच्या डिटेल जे आहे ते आपले सम्राट संगीत सितारा चेअरमॅन आहेत सम्राट मंगेश गावकर हे देतील. माजी अध्यक्ष सम्राट क्लब मार्सेल आणि आता चेअरमॅन म्हणून सम्राट संगीत सितारा 2026. आमचे राज्य अध्यक्ष शशिकांत पुनाजी सर, तसेच नरेश पेडणेकर जे सम्राट क्लब मयचे अध्यक्ष आहे, माझे मित्र चेतन, ज्यांचं चांगलं काम इकडं सावंतवाडी वेंगुर्ला इकडे पण चाललं आहे डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनाने, आणि ट्रेजरर आणि इतर सदस्य पण आलेले आहे आमचे. तर ही स्पर्धाच्या वेळी मी हा शब्द चळवळ मुद्दाम सांगू इच्छितो, कारण ही चळवळ गेले 19 वर्ष आपण करतो आणि त्यातून माणसं गायन गाणारी माणसं घडवलेली आहे जवळपास 19 वर्षात. आणि हे 20वं एक वेगळं आगळं वेगळं एडिशन, आणि आपण सावंतवाडीवरून सुरू करतो. फर्स्ट प्रिलिमिनरी राऊंड जो 10 मेला म्युन्सिपाल्टी हॉलमध्ये आपण करणार आहोत. त्यावेळीस मी सगळ्या तुमच्या पत्रकार बंधूच्या यांच्या थ्रू मेसेज पोहोचवायला सांगतो की ही फक्त स्पर्धकापुरती नव्हे किंवा त्यांच्या पेरेंट्सला, बाकीचे लोकांना पण ही ओपन आहे. तर तुम्ही जरा म्हणजे अशी मेसेज कन्वे करा की त्यांना ती एक स्फूर्ती भेटू दे, म्हणजे लोक पण अटेंड करू शकाल, कारण आपण जवळपास 500 कॅपॅसिटीचा हॉल पण बुक केलेला आहे. तर फर्स्ट प्रिलिमिनरी राऊंड हा सावंतवाडीला असणार. त्याच्यानंतर आमचा सेकंड जो प्रिलिमिनरी राऊंड आहे 24 मे तो आपण नॉर्थ गोवाला करतो आहे. त्याच्यानंतर 30 मे परत साऊथ गोवाला करतो आहे. 7 जून जो आम्ही बेळगावला करतो आहे. हे असे 4 प्रिलिमिनरी राऊंड असणार आणि प्रत्येक प्रिलिमिनरी राऊंड बेस्ट 3 आपण काढणार आहोत. बेस्ट 3 काढल्यानंतर जवळपास 12 जे असणार त्यांचं मग नंतर सेमीफायनल होणार आहे. ती पणजीला कला अकादमी ब्लॅक बॉक्समध्ये होणार आहे. ती आमची 17 जूनला होणार आहे. आणि त्याच्यानंतर आमची 14 जूनला होणार आहे. आणि त्याच्यानंतर आमची जी आहे फायनल मेगा म्युझिक डेच्या दिवशी आपण तो 21 जूनला सेलिब्रेट करणार आहे. आपण ती फायनल असणार. त्यामध्ये वैशिष्ट्य म्हणजे महागुरू. आम्ही ॲक्च्युली देवकी पंडित मॅडमला ट्राय करत होतो, पण त्यांचं काहीतरी कारण असल्याकारणाने त्यांच्यानी कालच कळालं की ते येऊ शकत नाही. पण आपण आता दुसरं महागुरू आपण त्यांचं मार्गदर्शन पण ज्या फायनलिस्ट किंवा सेमीफायनलिस्टचे 12 लोक असणार त्यांचं पण मार्गदर्शन त्यांना लागणार तिकडे. वैशिष्ट्य म्हणजे जजीस आपण सगळे बाहेरून आणणार आहे, जेवढे पण प्रिलिमिनरी राऊंड असणार. आता इकडे सावंतवाडी आणि बेळगावला जे जजीस असणार ते गोव्यामधून येणार. ही जी वयगट मुद्दा म्हणून तुम्हाला सांगतो, वयगट एक 15 ते 25. ह्यामध्ये आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे 4 राग. ह्या आपण 4 राग जो पार्टिसिपंट असणार त्याने आपले 4 राग तिकडे फॉर्ममध्ये मेन्शन करायचे. त्यामधला कुठला एक राग गायला इन ॲडव्हान्स जजेस सांगणार. 4 मधला एक. आता तोच जर माणूस नेक्स्ट सेमीफायनलला पोचला सपोज, तर 3 राग राहील. त्या 3 मधला एक असणार. तोच माणूस कंटिन्युटीमध्ये फायनलला पोचला तर 2 राग राहील. त्यातला 2 मधला एक राग गाऊन मग त्याचा रिझल्ट असणार. असे आपण म्हणजे एक क्लासिकल हा जवळपास 19 वर्षाची जर्नी या 20व्या वर्षामध्ये आपण आता पोचलो आहे. तर म्हणजे सम्राट संगीत सितारा ही मोठी पहिल्यांदा कसं गोव्यामध्येच व्हायचं. आता लास्ट 10 वर्ष झाले आपण बेळगाव, सावंतवाडी, इव्हन कोल्हापूरला आपण घ्यायचो. पण आता कसं झालं आहे, कोल्हापूरची पण लोक इज व्हेरी मच की दे कॅन अटेंड, म्हणजे मुद्दामून एक तर सावंतवाडीला किंवा बेळगावला पण अटेंड. सेंटरला कुठलंच असं बंधन नाही आहे. एनी पर्सन कॅन कुठल्या पण एका सेंटरला जाऊन त्यांनी आपलं रजिस्ट्रेशन करू शकतात. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही आपण ठेवलेलं आहे. एक PDF फॉर्म दिला आहे प्लस गुगल फॉर्म पण दिलेला आहे. पहिल्यांदा कसं म्हणजे 1 तारीख आपण ठेवली होती, ती आता 7 तारीखपर्यंत आपण ठेवला आहे. म्हणजे 7 पर्यंत इट इज ओपन. सो मुद्दामून इकडे कोण कोण क्लासिकल गुरुज असणार, अकॅडमीज असणार त्यांना आपण ऑलरेडी आपण म्हणजे अप्रोच झालेलो आहे. पण तुमच्या माध्यमातून मेसेज जाऊ द्या, कारण आणखी एक 4 दिवस राहिले आहे. त्यामुळे आम्हाला रजिस्ट्रेशन ऑलरेडी 10 रजिस्ट्रेशन आम्हाला भेटलेले आहे. तर आपण म्हणजे कसं आहे प्रिलिमिनरी राऊंड आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे सावंतवाडीबद्दल सांगतो तुम्हाला. गेल्या वर्षीची जी विनर होती ती इकडूनच सावंतवाडीमधूनच होती.
म्हणून एक वेगळा सॉफ्ट कॉर्नर सावंतवाडीला असल्या कारणाने कसं आहे, चांगलं क्वालिटी पार्टिसिपेशन आम्हाला भेटतो. कारण शास्त्रीय गायनाला एक वेगळं स्वरूप सावंतवाडीमधून भेटलेलं आहे आम्हाला. आणि म्हणूनच आम्ही आमचं जे सुरुवात करतो आहे ते आपण सावंतवाडीहून मुद्दाम करतो आहे. म्हणजे फर्स्ट प्रिलिमिनरी राऊंड आमचा सावंतवाडीहून सुरू होतो. आणखी काय तुम्हाला फर्स्ट प्राइज जे आहे 25,000 विथ ट्रॉफी. फर्स्ट प्राइज जे आहे 25,000 विथ ट्रॉफी. सेकंड प्राइज आहे ते 20,000 प्लस ट्रॉफी. आणि थर्ड प्राइज आहे ते 15,000 प्लस ट्रॉफी. आणि 3 कॉन्सलेशन प्राइजेस 5,000 रक्कमने असणार.